रोहन खवटो जो गोवा ब्रँड गोवा म्हणून खपयता, इंटरनॅशनली इमर्जींग मार्केट्स हें तें सांगता, यू वूड हॅव टू बी सॅलींग वन तालुका कॉल्ड गोवा पुरी, नाजाल्यार आनी कितें तरी गोवा वाडी, कितें रे गोमंत वाडी अशें आसपाचें, सावंतवाडी तशी गोमंतवाडी आसपाची. आनी रोहन खवटो वूड बी गोईंग टू स्पेन टू मार्केट गोमंतवाडी, नो यू वूड हॅव बीन अ पंच इन द इन वन येदें कितें तें पंचायत ऑफ परवरी. अब सुदीन ढवळीकर कित्याक घुसपला कळना म्हाका. एक स्पीकर सर, आय रायज, एक मिनीट स्पीकर सर, सगळ्यांची याद मातशी रिफ्रेश करपाक जाय म्हाका. खूब जाण जे हांगा आमदार आसा, हांव हांगा उबो रावलां टू सपोर्ट द रेजोल्युशन, बट ऑल्सो टू रिमायंड पीपल एस्पेशली मेंबर्स ऑफ दीस हाऊस वर देर इन द लास्ट टेन्युअर, अँड सुदीन ढवळीकर वॉज अ मिनिस्टर विथ मी, मिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत वॉज द स्पीकर ऑफ द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, अँड मायकल लोबो वॉज वॉन्टिंग टू बी द मिनिस्टर, ऑन द लाईन टू बी द मिनिस्टर, वी हॅड थ्री मिनिस्टर, रोहन खवटो वॉज माय कलीग. स्पीकर सर एक याद करून दिता, कोंकणीन सांगता सारकें, हें ऑफिशियल फंक्शन आमी केल्लें 16 जानेवारी 2018 ऑफिशियल लँग्वेज डिपार्टमेंटान तुज्या हें ऑफिशियल फंक्शन मडगांवां केल्लें फातोर्डा, आनी आमी ऑफिशियल लँग्वेज ऑफिशियल येदें ओपिनियन पोल स्क्वेर म्हणून एक जागो घाल्लो, आनी थंय तुजो मनोहर पर्रीकारान भाशण दिल्लें. भाशण कितें दिल्लें की 16 जानेवारी 1967 गोवा रियली बिकेम इंडपेंडंट म्हणून, इंडपेंडंट विथ इट्स ओन आयडेंटिटी, हें भाशण पर्रीकाराचें हांव तुका वाचून दाखयतां. स्पीकर सर एक याद करता, हांव आय एम जस्ट एमेंडींग दीस थिंग बिकॉज युरी तेन्ना आमदार नाशिल्लो, पूण हांगा जे आमदार आशिल्ले, आनी सुदीन जेन्ना म्हणटा की आपल्या इतल्या वर्सां हें कांय आयकुना न्ही, इट वॉज एन ऑफिशियल फंक्शन आनी तूं म्हजो कलीग आसलो, यू कॅनॉट फॉरगेट. तुका एमनेजिया कशी जाली, हो विश्वजीत खंय गेलो तुजी चॅक करचें पडलें, तुका अशी तर विसर पडटा, पांच वर्सांची विसर पडूंक लागली, तर तुका कितें तरी सडनली रॉंग, तुजी वादी कसली ती कळना म्हाका, गोवा वादी काय महाराष्ट्र वादी. ही स्पीकर सर एक मिनीट, आतां हांव पर्रीकाराचें भाशण वाचतां. द चीफ मिनिस्टर सेड इट इज द डी डे ऑफ द मुवमेंट फॉर इंडपेंडंट गोवा हॅपन्ड ऑन जानेवारी 16, 1967 and independence was complete with the identity for Goa. He added, our books of history are blank about the history of Goa. Opinion poll, for example, not anymore. In the coming year, there will be a committee of all stalwarts of the opinion poll, and there will be inclusion of the chapters that are now absent in the syllabus. The same will be done by 2019 latest, and it is my promise. He further said, there was a fear till 1967 whether Goa will be in Maharashtra or independent. That fear was over after opinion poll. Recalling his experience, Chief Minister Manohar Parrikar said, no caste, creed, religion or language became a barrier during the opinion poll. A board written in Marathi on the books in the plaque unveiled today showed that it was not a fight of a region, but of all strata of society. Dr. Jack de Siqueira was the father of the opinion poll, and 38 leaders gave it a direction which MGP also supported. Ata to te MGP Sudhin Dhavlekar ashillo so dista maka. Kal tuka ni, ye Parrikar ache ha bhashan hai, hao maje ni. Speaker sir, Deputy Speaker Michael Lobo while speaking. Michael Lobo aha inga, Speaker sir. It took 51 years for giving this status to the opinion poll. The war to keep Goa for Goans has begun from Salset. Salset gave us victory. He further said that Parrikar has become CM for this day. Lobo added, the capital city has to host the opinion poll day next year, and it has to be a bigger celebration. Before the 52nd opinion poll day, the statue of Dr. Jack de Siqueira is to come up at the assembly complex, and we will make sure we take the necessary resolutions. Lobo went on to say, all 40 MLAs have to come together, barring all political differences, for the demand of the statue. I trust that all will be together.
the portraits of the stalwarts have come in the assembly too. Speaker sir, ye function Asmitai this was organized by the Directorate of Official Language. Among those present were Chetan Acharya, ministers Vinod Palekar, Jayesh Salgaonkar, MLA Alina Saldana, MMC chairperson XYZ. Speaker sir, ye hav kidak sangda ami survat he itlyat kadir kala kidak for all the members who have been present in the last assembly. They should know that ye sarkaran opinion poll day ye officially organized kello tenna speaker amjo mukhyamantri amjo speaker asillo magir to mukhyamantri zalo michael gela mara ata vachat patta ek ekle vatle last time it was speaker sir wo mukhyamantri jadagar ane maka kallos mun aka savantwadi bandas lav sarkar आने ये ओपिनियन पोल डे फंक्शन बंद के हम सावंतवाड़ी सरकार बोवाळ मारपा लागलो हम ओगी म्हणनासलो तो वो सरकार सावंतवाड़ी सरकार क्या म्हणतालो क्या सावंतवाड़ीच्यान मत पड़ूं नासली दोन पाना गोयचे जनतेन दोन पानाक मत मारले ये सरकार तीन पाना केली वो सरकार कैटिस सरकार ये सरकार गोयकारांक तीन पाना केली हा गोयचे जनतेन दोन पानाक मारले तुम्ही तीन पानां करता ते गोयचे जनतेक स्पीकर सर बाब युरीन सांगला ते सारखे देर वॉज अ स्कीम ऑफ लिंग्विस्टीक स्टेट्स आज जर ही स्टेट म्हणून आम्ही जर आमची अस्मिताय राखून मत मारूंक नाशिल्ले जाल्यार आज कोंकणी खंय आसपाची न्ही आज आमी एक तालुको आसपाचो आमी एक धाकटो डिस्ट्रिक्ट आसपाचो आनी आयक स्पीकर सर ते डिस्ट्रिक्टाचें नांव पसून गोंय म्हणून आसपाचें न्ही रोहन खंवटो जो गोवा ब्रँड गोवा म्हणून खपयता internationally emerging markets ye te te sangta he would have to be selling one taluka called Goapuri na jale ani kide tari goa wadi kide re gomanta wadi ashe aspaje samant wadi tashi gomanta wadi aspaji ani rohan kavta would be going to spain to market gomanta wadi no he would have been a punch in the in one yede kide the panchayat of porvari because sir panchayat aspaji सो एक हांव मागतां आमी खंयच्याय पक्षाचे आसूं आनी आज बीजेपीन मॅक्झिमम इम्पोर्ट आहात हे तकलेन दवरात प्रमोद सावंतान तकलेन दवरूंक जाय की आज बीजेपी बीजेपी नाच सगळे काँग्रेसीन आयिल्ले जे ओपिनियन पोलाचे दाखोवन जिकिल्ले आहात ते 90% लोक तुमचे बरोबर आहा तांचे काळजान भितर तांकां खबर आहा ते सरपंच पसून जावपाचे न्ही ते जर ओपिनियन पोल जावंक नाशिल्लो जाल्यार सुदीन दवळेकार कितेंय सांगू हांव तुका सांगता सुदीन दवळीकार एक बरो कॉन्ट्रॅक्टर उरपाचो निवडून केन्ना येवपाचो ती तो आतां गोंय म्हणून निवडून आयलो तो कितें थंय थोड्या लोकांक तकली आहा म्हणून हो निवडून येवपाची खबरोच चड बरो क्लास वन कॉन्ट्रॅक्टर जावपाचो स्पीकर सर बॅल मारनाका हे इश्यूचे बॅल मारनाका वील डू अ वॉकआउट कीप दीस इन मायंड हुएवर ओपोजीस दीस वील कम टू युअर कॉन्स्टिट्युएंसीस वील एक्सपोज यू टू बी एंटी गोवन तूं एक तकलेन दवर नेक्स्ट इलेक्शन वील फायट ऑन दीस इश्यू ओपिनियन पोलाक रिकॉग्नायज कर म्हणून आमी झगडूंक जाय कित्या खातीर कोणाचो बापायचो फातो अरे आमी उलयतात एक सभाघरान बिकॉज ऑफ कोंकणी बिकॉज ऑफ ओपिनियन पोल आज ओपिनियन पोल जर नाशिल्लो जाल्यार हे हावज आसपाचें न्ही ह्या हावजान हांव उलोवपाचो न्ही हे तकलेन दवर स्पीकर सर कोणाचे वाडोवंक जाय सर आमकां 60 वर्सां लागली हे सांगपाक 60 न्ही गेली 60 तूं येवंक ना सांगूंक शकता स्पीकर सर 2018 वर्सां तुका तुका विसर पडल्या तो दोतोर ताची तकली सारखी आहा तो मुद्दाम येवंक ना तेन्ना 2018 जेन्ना आमी केल्ले तेन्ना हो येवंक ना हाका खबर आशिल्ली दिसता हो मुखेलमंत्री जातलो आनी गोंयकारांक तीन पानां करतलो म्हणून हाका खबर नाशिल्ली हो ओगी हो आमचे बरोबर सपोर्टाक आसलो आमी पर्रीकारान सांगले गोंयकारपणाचो सरकार म्हणून हो आमचे बरोबर लायनीन आसलो थंय उबो नाशिल्लो कितें उलयता तूं कांय उलोव नाका ओगी राव त्यो खबर आमकां सांगनाका स्पीकर सर हांव कोण पिसो हँडो न्ही हांगा उलयता तो आनी एक तकलेन सांगता स्पीकर सर ऑफिशियल लँग्वेज डिपार्टमेंटाक समन द फेलो इन द हाऊस हियर अदरवायज परिकार इज अ लायर ही हॅज अनाउन्स दॅट दिस वॉज ऑफिशियल फंक्शन हू स्पेंड दॅट मनी आय डिंट स्पेंड दॅट मनी इट वॉज इन माय कॉन्स्टिट्युएंसी आय डिंट स्पेंड अ रुपी हू स्पेंड दॅट मनी देर वॉज सो मेनी पीपल देर वॉज इट वॉज इन रविंद्र भवन चॅक करचे दिगंबर कामतीन रविंद्र भवनाचे बुकींग कोणे केल्ले ते वेदर इट वॉज बाय ऑफिशियल लँग्वेज डिपार्टमेंट ऑर हूम चॅक करा मरे ते इट इज 16 जानेवारी 2018 हांव सांगता तुका
आय एम सपोर्टिंग दीस रेजोल्यूशन बिकॉज दे आर सेइंग लेट्स रिन्यू अवर प्लेज टू गोंयकारपण बट नॉट दैट इट इज नॉट हैपन्ड तुमकां जाय तेन्ना तुमकां जर फाल्यां असले आमचे असले लोक गरज पडले आनी तुमच्या डाम करून कितें कोसळ्ळें तुमी ओपिनियन पोल न्ही गोंयचें नांव पसून बदलुया म्हणटले कितें रे गोवा आसा तें गोंय करुया म्हणटले स्पीकर सर हे अशें पॉलिटिकल ऑपोर्चुनिजमान आपली आयडेंटिटी विकूं नाकात मायकल लोबोन आज उलोवचें पडटलें ताका खरी टॅस्ट ती ताणें व्हडल्यो खबऱ्यो उलयल्या रोहन नाशिल्लो तेन्ना नाजाल्यार रोहनाचें काडपाचो ना रोहन आवट ऑफ स्टेशन पळय तो सारको आवट ऑफ स्टेशन केन्ना वचप तो झाडो आसता स्पीकर सर पुणून एक तकलेन दवर हो हें जें सगळ्यांनी उलयलां एवरीबडी इज अकाउंटेबल स्पीकर सर एक नेहरूचें आज खूब जाणांक हे चड करून रुलींग पार्टीक नेहरूची एलर्जी आसा नेहरून अशें म्हणलां आनी ताणें बरयलां आय सी दॅट सम पीपल आर लेईंग ग्रेट स्ट्रेस ऑन द मर्जर ऑफ गोवा वीथ महाराष्ट्रा आय थिंक दीस इज अ व्हेरी रॉंग अँड दीस इज व्हेरी रॉंग अँड फुलिश ऑफ डॅम सुनील नायक इट वॉज व्हेरी फुलिश ऑफ युअर पार्टी स्पीकर आय हॅव सेड दॅट द फ्युचर ऑफ गोवा वील बी डिसायडेड बाय द पीपल ऑफ गोवा दीस डज नॉट मीन दॅट सून आफ्टर लिबरेशन वी शूड कन्सिडर द मर्जर ऑफ गोवा वीथ महाराष्ट्रा फॉर द प्रेझंट इट इज एसेन्शियल दॅट गोवा शूड रिमेन अ युनियन टेरिटरी अँड सेटल डाऊन हे ताचे पहिले डिसिजन एट द टायम ऑफ टॉकिंग इन टर्म्स ऑफ रेजिनाल्ड वता रेजिनाल्ड राव तूं वचनाका तूं राव हिंगा स्पीकर सर एन यू पी मॅन म्हणून आसलो तो ताजो आमदार आसलो ताकाय आमी ऑनर केल्लो आमी जे दिसा सगळी फॅमिली एराज मसिकेर जॅक सिकेर रविंद्र केळेकार चंद्रकांत केणी शंकर भांडारी विजयभाई सरमळकर अनंत नरसिंह नायक सगळ्यांची नांवां घेवंक जाता म्हज्यान ती नांवां म्हाका घेवपाची ना म्हज्या रक्तान आहा हे आनी हांचें जर रगत चेंज जालां ताणें चॅक करचें जे कोण उलयतात की आमी हे म्हणून देसाय म्हणून शाबू देसाय कोण विसरूंक शकना शाबू देसायची ज्योत ताचे खातीर मतां दोन पानां जिकूंकूय पावलां नोबडी कॅन फॉरगेट डॅट जे आज समाज आसा मराठा समाज ताणी आदार केल्लो आहा कोण खंयच्याच जातीचेर आनी कित्याचेर हें ना सगळ्या जातीच्या लोकांनी सगळ्यांनी जे कोण एकनिश्ट आसले गोंयकारपण राखपा खातीर दे वोटेड इन द ओनली रिफरेंडम इन इंडियाज हिस्ट्री दिवचल आनी सत्तरी तालुक्यांतले लोक आसले हांव म्हणत ना स्पीकर सर ऑन द कॉन्ट्ररी हांव म्हणटा जंय मायनॉरिटी मतां पडल्या तांकां चड बालोड दिवपाचो कित्याक थंय सगळेच लोक कोंत्र आसले इतले आसून म्हजो मामा म्हणटा तो माड्डोळा हें करपी गोविंद गावडे खबर आसा सगळे वोट कोणाक मारिल्ले सगळे फुलाकूच आशिल्ले थंय म्हजो मामा एकलोच आसलो थंय सांगपी की आमी कोंकणी म्हणून आनी आज ती कोंकणी वयर पावल्या आज पुंडलीक नायकान वयर व्हेल्ली आसा ती कित्याक व्हेल्या बहुजन समाजान कोंकणी हातान घेतल्या कित्याक घेतल्या ती कित्याक तसो विचार थंय आयिल्लो आनी तो फुडें गेलो म्हणून स्पीकर सर एक तकलेन धरा की आज गोंयान फूट घालपाक ट्राय करूं नाकात हांव मुखेलमंत्र्या कडेन पयलीं उलोवपाचो आसलो तो अशें उलोवन सोंपयता सगळे आमी उलयता ते आयक तरी न्ही पयली बाकीचे उलोवन सोंपोनी न्ही स्पीकर सर हो दुसऱ्यांचे आयकुचे पयली फूट काळली घालपाक लागला करता तो हेजेर राजकारण स्वतः आपूण करपाक लागला हाजे हो तीन पानां युरीक थंयच चढून आपूण लिडर जाता जिकल्या जिकल्या ते दोन पानां ते भिवू नाका तूं आमी आमचे कांय ना हांव खंय कोणाचे जावंक शकना पूण काल काल आसलो तें ओतो रोहन कोदेल करून दोन आसा थिंग तें चोय सारकें हा ती चाय सारकी मार नो क्रॉस टॉक स्पीकर सर त्या भितर स्पीकर सर हांव सीएमा कडेन पयलीं उलोवंक सोदी आनी विचारूंक सोदी तुज्या हाजेर विचार कितें आसा काय म्हणून हें रेजोल्युशन मूव केला आनी आयलां म्हणून आय एम नॉट अ मुवर ऑफ दीस रेजोल्युशन बट आय वॉन्टेड टू आस्क हीज व्यू बाबा हें कितें जातलें काय म्हणून इट वूड हॅव बीन हीज ग्रेट बीग हार्ट if he had just accepted that resolution kay wide jawpachi na kyak tajec gurun manohar parikar to jo guru manta tane official language already officially kelle ha taka michael lobo present ha na jale michael lobo sangche ki hau ulaiti fort kyale michael lobo resign jawche ek bari gazal asa bharatiya janata party cha sarkaran manohar parikaranoch
हे अस्मिताय दिन मनोवपाक सुरवात केला हे विजय सरदेसाई सांगता बरी गजल आसा मरे आता तू तू जे आसा पळय आता उलोवन सगळे सोपयता ते खरे तेन युरी उलोवंक जाय किती दोरू दोरू किती वर्षा तुझ्या सरकारान काय करू ना म्हणून सर एक मिनिट विजय सरदेसाई प्लीज सांगता तू केल मंत्र्याक जर किती हांवें दोरूंक जाय मागीर मागीर काडपाक जाल्यार दवरता हांव हा दोर मागीर काडून दोरू अरे स्पीकर सर एक तकलेन दोर मागीर जर काडून दवरलें जाल्यार तुमचे एक एकल्याचेर काडटलो हांव मागीर मागीर आतां बसता पूण आय पार्टिसिपेट यू गिव अ रुलिंग ऑन दिस की आय कॅन स्पीक अगेन दॅट इज व्हाय आय टोल्ड यू टू स्पीक लेटर प्लीज गिव अ रुलिंग या रेझोल्युशनाचे कितलो वेळ उलयतले पण दॅट गोइंग टू द विशेस ऑफ द लीडर ऑफ द हाउस गोइंग टू द विशेस ना ना एक एक मिनिट एक मिनिट इज बोर उलया स्पीकर सर देयर इज देयर आर रूल्स फॉर दिस हाउस हाउसाक रूल्स किदें आहा अरे कितली वरां ना रूल रूलर द लीडर ऑफ द हाउस इज सजेस्टिंग वॉट इज सजेस्टिंग की सगळे उलोवन सोपोवं नाका थोडे मागीर दवर हांव आतांच बसतां थोडे मागीर दवरता आनी आय एम टेलिंग यू टू गिव मी अ रुलींग की हांव मागीर परतो उलयतलो म्हूण अरे डायरेक्शन तुका करना ते मंत्री ते डायरेक्शन दिले रावला काब्रालाक सांगा मंत्री करता म्हणून काब्रालाक मारला साऱ्याक खबर असून जाय काब्राल उलयतालो बॉब मारतालो कितें जालें साऱ्याक मारलो कित्याक मारलो ताका सांग अस्मिताय दिसाचेर उलोवपाक जाय तेच उलय म्हणून आमकां अस्मितायचे जर लिसांवां प्रमोद सावंता कडच्यान घेवची पडली जाल्यार हांव तुका कट्टे नाक बुडोवन जीव दिवपी हे तकलेन सांगता हांव म्हाका अस्मितायेची लिसांवां जर तूं दिवपाक लागलो अस्मितायेची आयडेंटिटीची अरे आयला तर हांव खंयच्यान आयला तें तूं म्हाका तर लिसांव दिवपाक लागलो म्हाका लिसांव दिवपाक गरज ना हे ऑफिशियल फंक्शन जाल्ले म्हजे खातीर अरे सगळें दर तेंच सांगलें तर तुका तुमी तें अशें अरे तुमकांच सांगता तुमचे सरकाराक केन्ना याद तुवें बंद कित्याक केलें पूण तुवें 2019 बंद कित्याक केलें परिकरान केल्लें फंक्शन उरलां आमी बंद कित्याक केलें उरलां 19, 20, 21, 22, 23, 24 5 वर्सां जालीं 6 वर्सां जालीं मरे 6 वर्सान 2 वर्सां कोवीड गेली याद करपाची रोहन खावटो कितें करतालो मायकल लोबो कितें करतालो मायकल लोबो फुटून त्या सायडीन आयलो कितें करतालो जे स्पिकर्स तांचे बरोबर आसा तांकां याद जावंक जाय आशिल्ली आनी याद जर जायना जाल्यार ही सिलेक्टीव एमनेजियाची सुदीन दवळीकराक जाल्या ती सगळ्यांक दुयेंस जावंक शकता हाऊस इज अर्जंट टिल 4:30